कोकण किनारपट्टीवरील मच्छीमारांनी उद्योजींची 8 दिवसानंतर LED लाईटच्या विरोधात या ठिकाणी भेट दिली. किनारपट्टीतील मच्छीमारांना उद्योजींचा विश्वास वाटला. ज्याप्रमाणे नाणार उद्योजींनी रद्द केलं त्याचप्रमाणे किनारपट्टीवरील LED सुद्धा या ठिकाणी चालू आहे मासेमारी ती बंद होण्यासाठी या ठिकाणी उद्योजींना साथ घेतल्यानंतर गेल्या 8 दिवसांमध्ये जवळजवळ 10 ट्रॉलर या किनारपट्टीतील रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल या ठिकाणी 10 टॉवर या ठिकाणी गेलेले आहेत. माननीय उद्योजींच्या मार्गदर्शनाखाली रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली निर्मला देशाच्या संरक्षण मंत्री निर्मला नारायण व या ठिकाणी गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्याकडे शिष्टमंडळ भेटल्यानंतर ही कारवाई आता कडक करण्याचं शासनाने धोरण अवलंबिलं केलं आहे. जे डॉलर पकडले ते डॉलर या ठिकाणी निश्चित सुटणार नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी पर्सेंटवर ज्याप्रमाणे शिवसेनेच्या माध्यमातून मी या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी बंदी आणली त्याचप्रमाणे LED सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थाने LED हा संपूर्ण किनारपट्टीचा विषय आहे आणि त्यामुळे मोठा दबाव या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यामुळे उद्योजींच्या नेतृत्वाखाली जे मोदी सरकार येणार आहे त्यामध्ये शिवसेनेचा मोठा या ठिकाणी सहभाग असणार आहे. त्यामुळे निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि रत्नागिरी जिल्ह्यातील मच्छीमारांना माहिती आहे की LED बंदी ही उद्योजी करू शकतात, शिवसेना करू शकते. त्यामुळे आपल्यामार्फत मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मच्छीमारांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी जी आपण मतदानावर बहिष्कार टाकला आहे तो बहिष्कार या ठिकाणी रद्द करून आपण मतदानात भाग घ्यावा आणि शिवसेनेवर पुन्हा एकदा विश्वास दाखवा. शिवसेनेने ज्याप्रमाणे कोकणवासियांवर नेहमीच नानारचा प्रकल्प रद्द व्हावा म्हणून या ठिकाणी जे आश्वासन दिलं ते पूर्ण केलं. आशियातील मोठा प्रकल्प या ठिकाणी होता. त्यामुळे LED सुद्धा रद्द करण्यासंदर्भात सुद्धा या ठिकाणी उद्योजी कडक भूमिका या ठिकाणी घेणार आहेत. त्यामुळे उद्योजींवर विश्वास ठेवून शिवसेनेवर विश्वास ठेवून आणि यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्यामार्फत या ठिकाणी आवाहन करतो की या ठिकाणी मच्छीमारांनी मोठ्या संख्येने